कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. कारवार जिल्ह्यात 9वी वर्गाच्या 10वीत वयचे हजारांशी विद्यार्थी ड्रॉप आउट. कारवार जोयडा खानापूर सीमा भागाच्या अल्पवयीन पोराली कामासाठी तस्करी जाता हेची बातमी मुखार येताच बाल हक्क संरक्षण आयोगान कारवार जिल्ह्याच्या बाल विद्यार्थ्याला शिक्षण स्थितीचेर गांभीर्यान लक्ष दिला. कारवार शिरसी शैक्षणिक जिल्ह्यातल्यान गेल्ले वर्साक 9वीच्या 10वी वयचे हजारापेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण क्षेत्रांतल्यान पयस जालात ही गंभीर माहिती समोर येयला. हेचे कारण सोदचे ड्रॉपआउट जाल्ल्या विद्यार्थ्याला घरा भेट दिवन अहवाल सादर करचो म्हण बाल हक्क संरक्षण आयोगाचे सदस्य डॉक्टर तिप्पेस्वामी हेमी आदेश दिलो. शुक्रारा कारवार जिल्हाधिकारी कार्यालयात जाल्ल्या शिक्षण आणि साक्षरता विभागाच्या अधिकाऱ्याबरोबर प्रगती आढावा बैठकीत तेमी उलयताले. अशा शिक्षणापासून पयस जाल्ल्या विद्यार्थ्याले कारण सोदून काडून ठोस कृती करची म्हण आदेश दिलो. गेल्या 2-2.5 वर्षात जिल्ह्याच्या अनेक शाळेक भेट देऊन ड्रॉपआउट विद्यार्थ्याले पुनर्वसन, शाळेचे सक्षमीकरण, SDMC बळकट करचे, सदस्याक प्रशिक्षण तसेच बाल हक्काले कायदे, दिव्यांग विद्यार्थ्याक UDID कार्ड दिवचे 100% जावचे हेजेर चर्चा झाली. कारवार जिल्ह्याच्या अशा शिक्षण वंचितांची संख्या वाढत आशिल्ल्यान आयोग आता कडक पाऊल उचलता असे संकेत ಸ್ಪಷ್ಟ दिसू लागलात. ಈ ಬಗ್ಗೆ ಆಲೋಚನೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಅವರನ್ನ ಈ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯಲ್ಲಿ ಜೋಡಿಸಿಕೊಳ್ಳುವಂಥದ್ದಕ್ಕೆ ಕೆಲವು ಸೂಚನೆಗಳನ್ನು ಮತ್ತು ಶಾಲೆಗಳಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳ ಹಕ್ಕುಗಳ ರಕ್ಷಣೆಗೆ ಸಂಬಂಧಿಸಿದಂತೆ ಇರುವಂಥ ಕಾಯ್ದೆಗಳ ತರಬೇತಿಯನ್ನು ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಸಾಕಷ್ಟು ತಲುಪಬೇಕು. ಉದಾಹರಣೆ ಪೋಕ್ಸೋ ಆಕ್ಟ್ ಇರ್ಬೋದು, ಜುವೆನೈಲ್ ಜಸ್ಟಿಸ್ ಆಕ್ಟ್ ಇರ್ಬೋದು, ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ದೈಹಿಕ ದಂಡನ ನಿರ್ಮೂಲನ ಮಾರ್ಗಸೂಚಿಗಳನ್ನು ಕೊಡುವಂಥದ್ದು ಇರ್ಬೋದು, ಇವುಗಳ ಬಗ್ಗೆ ಸಾಕಷ್ಟು ತರಬೇತಿಯನ್ನು ಥ್ರೂ ಡಯಟ್ ಮೂಲಕ ಹಂತ ಹಂತವಾಗಿ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋಂಥ ಒಂದು ಸೂಚನೆಯನ್ನು ಇವತ್ತು ನೀಡಲಾಗಿದೆ. ಹೀಗೆ ಹಲವಾರು ವಿಷಯಗಳನ್ನು ವಿಕಲಚೇತನ ಮಕ್ಕಳ UDID ಕಾರ್ಡ್ ಆಗಿರುವಂಥವು, ಆಗಿಲ್ಲದೆ ಇರುವಂಥದ್ದು, ಅದರ ಸ್ಟೇಟಸ್ನ ನಾವು ಚೆಕ್ ಮಾಡಿ ನೋಡಿದ್ದೀವಿ. ಇನ್ನೂ ಕೂಡ ಸುಮಾರು ಮೋರ್ ದೆನ್ 400 ಮಕ್ಕಳಿಗೆ UDID ಕಾರ್ಡ್ ಆಗಬೇಕಾದಂಥ ಅಗತ್ಯ ಇದೆ. ಅದನ್ನು ವಿಕಲಚೇತನರ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆ, ಸಬಲೀಕರಣ ಇಲಾಖೆಯವರ ಜೊತೆಗೂಡಿ ಮಾಡುವುದಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂಥ ನಿರ್ದೇಶನಗಳು ಕೊಡಲಾಗಿದೆ. ಕಳೆದ ವರ್ಷ 9ನೇ ತರಗತಿಯಿಂದ ಈ ವರ್ಷ 10ನೇ ತರಗತಿಗೆ ಬರುವಾಗ ಎರಡೂ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಸುಮಾರು 1,000 ಚಿಲ್ಲರೆ ಮಕ್ಕಳು ಐ ಥಿಂಕ್ ಡ್ರಾಪ್ಔಟ್ ಆಗಿದ್ದಾರೆ ಎನ್ನುವಂಥ ಒಂದು ಮಾಹಿತಿ ನನಗೆ ಸಿಕ್ತು ಇವತ್ತಿನ ಇದರಲ್ಲಿ. ಹಾಗಾಗಿ ಅವರನ್ನು ಮನೆ ಭೇಟಿ ಮಾಡಿ ಮಗುವಾರು ವರದಿಯನ್ನು ಆಯೋಗಕ್ಕೆ ಸಲ್ಲಿಸಬೇಕು ಅಂತ ನಾನು ಸೂಚನೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ಯಾಕೆ ಅಷ್ಟು ಮಕ್ಕಳು ನೋಂದಣಿ ಆಗಲಿಲ್ಲ 10th ಏನು ಕಾರಣದಿಂದ ಆಗಿಲ್ಲ, ಅವುಗಳನ್ನು ಕಾರಣವಾರು ಪಟ್ಟಿ ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಲೈನ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟು ಅವುಗಳ ಮೇಲೆ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನು ಬಗೆಹರಿಸುವ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಮಕ್ಕಳನ್ನ ಮೇನ್ ಸ್ಟ್ರೀಮ್ ಮಾಡಬೇಕು, ಇಲ್ಲ ಆ ಮಕ್ಕಳ ಸಮಸ್ಯೆಗೆ ಪರಿಹಾರವನ್ನು ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ಕೆಲಸ ಆಗಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನ ಈ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿದ್ವಿ. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. प्रवासासाठी येयल्या एक विद्यार्थ्याले बस उलटून जाग्यारच मरण. मैसूरच्या मुर्डेश्वरात प्रवासाक येयल्या विद्यार्थ्याली बस उलटून एक विद्यार्थ्याले जाग्यारच मरण झाली घटना घडली. या अपघातात 40 पेक्षा जास्त विद्यार्थी गंभीर जखमी झालात. ही घटना गेरुसोप्पा सुले मुरकी वळणा लागी घडली. या अपघातात 10वीचा विद्यार्थी पवन हेमगेले जाग्यारच मरण झाले असून जखमी झाले विद्यार्थी हे मैसूरातले TK लेआउट सरळ बाळू एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे मिळाला. हे सगळे मैसूरच्यान मुर्डेश्वरात प्रवासासाठी येत असताना उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या होन्नावर तालुक्याच्या गेरुसोप्पा वाठारात सुले मुरकी वळणा लागी चालकाले नियंत्रण सुटिल्ल्यान बस उलटी झाली. अपघाताची खबर मिळताच स्थानिक पोलीस तात्काळ घटनास्थळावर हजर झाले. होन्नावर आणि कुमटा रुग्णालयाच्या 108 आणि खासगी रुग्णवाहिकांच्या मदतीन जखमीक होन्नावर सरकारी रुग्णालयात दाखल केले. या जाग्यार जायते पटी अपघात जाती आशिल्ल्यान महामार्ग विभागाचा निष्काळजीपणा कारणीभूत असा असे स्थानिक सांगतात. ही घटना होन्नार पोलीस ठाण्याच्या वाठारात घडली.
कारवार जिल्हा पोलिसाले 2015 बॅचाचे मनोमिलन म्हणल्यार दशमानोत्सव कार्यक्रम साजरो. कारवार जिल्हा नागरिक पोलीस खात्यात 2015 सालाचे बॅच अधिकाऱ्यालो दशमानोत्सव म्हणल्यार मनोमिलन कार्यक्रम कुमटा बाडाच्या सिल्वर सँड बीच रेसॉर्टात मोठ्या उत्साहात साजरो जालो. आपल्या सेवेचे दशक पूर्ण केल्ल्या आनंदोत्सवात आयोजन केल्ल्या या कार्यक्रमाचे जिल्हास्तरीय पोलीस अधिकारी आणि कुटुंबीय मोठ्या संख्येन हजर आशिल्ले. कार्यक्रमाचे उद्घाटन SP दीपन MN हेमी केले. आपल्या भाषणात तेमी सांगले की पोलीस कर्तव्य हे जबाबदारीयुक्त आणि अनेक प्रश्नांत भरिल्ले उरता. तेजे बरोबर आरोग्यानी आपले कुटुंब आणि मानवी मौल्य सांभाळची खूप गरज आसा. मुखेल सोयर म्हूण कुमटा उपविभागाचे सहाय्यक आयुक्त श्रवण कुमार हेमी सांगले की पोलीस सेवा ही अभिमानाची गोष्ट. कर्तव्याच्या दबाव सुद्धा सांस्कृतिक आणि पुनर्मिलन कार्यक्रमांत नवीन बळगे आणि मनोमिलनाची प्रेरणा मेळटा. या पंगडान 10 वर्सांची सेवा केली हो एक निष्ठेचो संकेत अशी स्तुती केली. या कार्यक्रमात 2015च्या बॅचाचे 180 अधिकारी आणि कर्मचारी हजर आशिल्ले. कार्यक्रमात भटकळ DYSP महेश KM, गोकर्ण CPI श्रीधर SR, राज्य विभागी आणि जिल्ह्याचे अनेक अधिकारी हजर आशिल्ले. सरकारी कला आणि विज्ञान महाविद्यालयाच्या वाठारात उजो. कारवारच्या सरकारी कला आणि विज्ञान महाविद्यालयाच्या वाठारात उजो लागलेली घटना घडली. कचऱ्याच्या ढिगाक अचानक उजो लागलो. या घटनेची खबर कळताच अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळात ताबडतोब धाव घेऊन महाविद्यालयाच्या खोलीपर्यंत उद पावोवच्या पहिलेच उद पाळोवच्याक यशस्वी झाले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.